हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली टिफिन स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे. छोले तर आपण नेहमी बनवतो, पण आज मी तुम्हाला एकदम वेगळं कॉम्बिनेशन दाखवणार आहे, ते म्हणजे छोले रॅप. मी एका पॅनमध्ये तेल घालणार आहे, साधारण 2 टेबलस्पून. तेल तापलं आहे. आता यात घालूया 1 टीस्पून जिरं. जिरं छान तडतडलं का मग आपण घालूया 1 टीस्पून जिंजर गार्लिक पेस्ट म्हणजे आलं लसणाचं वाटण. आता यात मी घालणार आहे 2 चिरलेले कांदे. हे मीडियम साईजचे कांदे घेतलेत मी. हे कांदे आपल्याला थोडे गुलाबी होईपर्यंत परतायचे. आता यात घालूया आपण छोले मसाला. हा 1 टीस्पून घेतलाय मी. नंतर जाणार आहे अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि साधारण 1 टीस्पून मीठ. हे परत एकदा मिक्स करून घेऊया. आता यात मी घालणार आहे छोलेचे चणे. हे मी साधारण 5 ते 6 शिट्या घेऊन उकडवून घेतलेले आहेत. फार जास्ती उकडवायचे नाहीयेत. बघा, हे साधारण प्रेस झाले पाहिजेत इतकेच उकडवायचे आहेत. आता हे मी घालणार आहे 1 कप. आता हे परत सॉटे करून घेऊया. या छोलेमध्ये आपल्याला ग्रेव्ही करायची नाहीये, एकदम ड्राय ठेवायचे आहेत, कारण आपण हे मुलांना टिफिन मध्ये देणार आहोत आणि ते आपण रॅप्स मध्ये घालणार आहोत. जर त्यात थोडं पण पाणी असेल तर रॅप सॉगी होतील. हे छोले आपले रेडी झाले आहेत. आपण आता रॅप्स बनवायला घेऊया. इथे मी ऑलरेडी चपात्या बनवून ठेवल्या आहेत. या चपात्यांची साईज मी थोडी छोटी केलेली आहे, कारण आपल्याला टिफिन मध्ये द्यायची आहे आणि थोड्या जाड लाटल्या आहेत त्या. तर आपण ह्याचे रॅप्स बनवायला घेऊया. चपाती घेते आहे मी आणि ही मी तव्यावरती ठेवणार आहे मीडियम फ्लेम वरती, आणि तिला मी आता बटर ब्रश करणार आहे. दोन्ही साईडला आपल्याला छान बटर लावून घ्यायचंय. ही एक झालेली आहे, आपण काढून घेऊ आणि दुसरी टाकू. हिला पण आपण बटर लावून घेऊया. ही पण झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. आता या चपातीला आपण लावूया चीज स्प्रेड, कारण मुलांना चीज हे खूप आवडतं. हे छान स्प्रेड करून घेऊया. आता यावर आपण ठेवूया एक लेटेस्टचं पान. हे ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी कोबीही ठेवू शकता, पण मुलांना ना ह्याचं कलरफुल काय दिसलं ना का खायची खूप म्हणजे अशी इच्छा होते बघूनच. आता आपण यावर छोले घालूया आणि त्यावर टाकूया आपण उकडलेला बटाटा. ह्याचे मी असे क्यूब्स करून ठेवलेत. आता हा रॅप आपण रोल करूया. हा झाला आपला एक रॅप रेडी. असाच दुसरा पण बनवून घेऊया. हे रॅप्स तुमच्या मुलांच्या फ्रेंड्स मध्ये इतके फेमस होणार आहेत ना, त्यामुळे ह्याची डिमांड तर भरपूर वाढणार आहे. तर हे नक्की करा आणि मला कळवा आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.